नमस्कार. कुकिंग तिकीट मराठीमध्ये सर्वांचे स्वागत. आजची आपली दिवाळी स्पेशल रेसिपी असेल ती म्हणजे मस्त चटकदार आंबट गोड तिखट असा भाजक्या पोह्यांचा चिवडा. रेसिपी अगदी 7 ते 8 मिनिटातच तयार होते. पाव किलो प्रमाणात मी आज तुम्हाला चिवडा कसा बनवायचा हे सांगणार आहे. रेसिपी पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे 250 ग्राम म्हणजे पाव किलो भाजके पोहे घेतलेले आहेत. भाजके पोहे घेताना छान ते कुरकुरीत आहेत की नाही हे व्यवस्थित पडताळूनच आपल्याला पोहे घ्यायचे आहेत आणि छान चाळून आपण एका परातीवर अशा पद्धतीने पोहे पसरून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक कढईमध्ये कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यावर अशा पद्धतीची एक झारी ठेवायची आहे. तेल आपलं मस्त कडकडीत गरम आहे. त्यावर मी 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम थोडेसे लाईट अशा सोनेरी रंगावर छान तळून घेणार आहे. लक्षात ठेवा, ड्रायफ्रूट आपल्याला करपवायचे नाही आहेत. ते अगदीच लाईट अशा सोनेरी रंगावर आणि अगदीच 10 ते 12 सेकंदातच हे मस्त तळले जातात. अशा पद्धतीने अधूनमधून झारी आपली थोडीशी हलवायची आहे जेणेकरून व्यवस्थित सगळीकडून ड्रायफ्रूट आपले तळले जातील. तर इथे टोटली 10 ते 12 सेकंद झालेली आहेत. थोडेसे आपले ड्रायफ्रूट सोनेरी रंगावर झाल्यानंतर 10 ते 12 काळ्या रंगाचे बेदाणे घेतलेले आहे. बेदाणे तेलात घातलं की त्याला जास्त फुलवायचं नाही, नाहीतर ते फुटतात. लगेचच आपण हे बाहेर काढून पोह्यांवर अशाच पद्धतीने टाकणार आहोत. आणि सेम तेलामध्ये मी इथे अर्धा कप म्हणजे साधारण 50 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि सेम पद्धतीने अशा पद्धतीने झारी अधूनमधून आपल्याला हलवत राहायची आहे जेणेकरून सर्व शेंगदाणे किंवा सर्व आपण जे जिन्नस घालू व्यवस्थित भाजले जातील. गॅसची फ्लेम आपण हायेस्ट ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने शेंगदाणे छान 10 ते 12 सेकंदातच फुटलेले सुद्धा आहेत. आता हे शेंगदाणे आपण सेम पद्धतीने सेम पोह्यांवर काढून घेणार आहोत. फार जास्त जिन्नसांना भाजू नका किंवा करपवू नका. करपवलं की ते जास्त कडू लागतील आणि कच्चं ठेवलं की ते नरम पडतील. म्हणूनच लाईट अशा सोनेरी रंगावर छान आपण ही सर्व जिन्नस भाजून घेणार आहोत. आणि सेम पद्धतीने आपण इथे अर्धा कप भाजलेली डाळं घेतलेली आहेत. डाळं ऑलरेडी भाजलेलीच असल्यामुळे जास्त याला भाजण्याची गरज नाही. अगदी 5-6 सेकंदातच हे भाजली जातात. अशा पद्धतीने झारीवर आपण ही सगळी जिन्नस तळली की आपल्याला फार कष्ट लागत नाही. फक्त झारीवरच जिन्नस राहतात. अलगद आपण याला उचलून एका बाजूला ठेवू शकतो. आता सेम पद्धतीने अर्धा कप आपण इथे सुक्या खोबऱ्याची कापं घेतलेली आहेत. अगदी पातळ पातळ कापं आपल्याला चिरायची आहेत आणि हे सुद्धा 10-12 सेकंदासाठी अगदी लाईट अशा सोनेरी रंगावर मस्त कुरकुरीत असं तळून घ्यायचं आहे. खोबरं जास्त तळलं की ते जास्त कडू लागतं, म्हणून लक्षात ठेवा अगदी लाईट रंग झाला की लगेचच आपण याला पोह्यांवर काढून घेणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने खोबरंसुद्धा आपलं 10 ते 12 सेकंदातच मस्त बदामी रंगावर तळून झालेलं आहे. आता हे खोबरं आपण सेम पोह्यांवर काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने पोह्यांवर आपण सगळीच्या सगळी तेलकट जिन्नस काढल्याने आपल्या पोह्यांना थोडासा ओलावा तेलाचा मॉइश्चर मिळतं, म्हणूनच आपण अशा पद्धतीने तेलावर काढलेलं आहे. आता इथे आपल्याला 20 ते 25 कढीपत्त्याची हिरवीगार अशी पानं घ्यायची आहेत आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे आणि तळलेली कढीपत्तासुद्धा आपण पोह्यांवर घातलेला आहे. अशा पद्धतीने सर्व जिन्नस डायरेक्ट आपण पोह्यांवर काढली की आपल्याला वेगळ्या अशा ताटामध्ये ही जिन्नस काढावी लागत नाही. आपलं कामही अगदी सोपं पडतं आणि अशा प्रकारे पोह्यांवर जिन्नस काढली या सर्व जिन्नसांमधलं जे तेल असतं तेही छान पोह्याला चिटकून बसतं. पुढे जे आपण यामध्ये मसाले घालू तेही पोह्यांना छान चिटकून बसतील. त्यानंतर अगदी पाव चमचा भरून मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालू शकता. त्यानंतर 2 मोठे चमचे भरून आपण इथे पिठी साखर घातलेली आहे आणि पिठी साखर आणि मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं. असाच पण गोड चिवडा तुम्ही तुमच्या लहान मुलांसाठी बनवून ठेवू शकता. आता आपल्याला याला थोडंसं चटकदार बनवायचं आहे म्हणजे आंबट आणि तिखट. त्यासाठी 2 मोठे चमचे भरून मी इथे चिवड्याचा मसाला घेतलेला आहे. इथे मी रेडीमेड चिवड्याचा मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा वापरू शकता. आणि हाताने आपण याला छान मिक्स करणार आहोत. आता आपण यामध्ये मीठ, पिठी साखर आणि चिवड्याचा मसाला जो घेतला होता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हाताने अशा पद्धतीने आपण छान हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि परफेक्ट असा आपला चिवडा तयार झालेला आहे.
तुम्ही या चिवड्याचे एकदा टेक्स्चर बघू शकता, रंग बघू शकता, एकदम परफेक्ट आलेला आहे. दिसतो की नाही एकदम चटकदार, एकदम मस्त आंबट गोड तिखट असा भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर अशा पद्धतीने येत्या दिवाळीला ही रेसिपी तुमच्या किचनमध्ये तुम्ही नक्की ट्राय करा. प्रत्येकालाच घरामध्ये आवडेल असा हा चिवडा तयार होतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भरपूर दिवाळीच्या रेसिपी आणखीन मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्याच्या सगळ्यांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर सर्व दिवाळीच्या रेसिपी तुमच्या किचनमध्ये येत्या दिवाळीला तुम्ही नक्की ट्राय करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.